Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa Hadole English Spoken Classes. Today we are going to learn how to practice English speaking at home with the help of structure, with confidence and without mistake. Okay. If you want to speak English, then you have to do lot of practice to build sentence. You have to do lot of practice to speak English. You must remember it. I have told so many times in the video. Practice makes man perfect. You must remember it. Okay. So don't delay. Let's start the video. आता बघा तुम्हाला आपण दैनंदिन जीवनात अशा प्रकारे काही वाक्य बोलत असतो की तिथे आपण मराठीमध्ये सहजरित्या बोलतो पण इंग्लिशमध्ये आपल्याला बोलता येत नाही कारण आपल्याला ती मातृभाषा आपली नाही येते. आपल्यासाठी ती स्ट्रेंज भाषा आहे. ते शिकण्यासाठी आपल्याला त्याची ट्रिक माहीत असायला पाहिजे. ते बोलण्यासाठी त्याची काय एक तर आपल्याला त्याचं रिपीट करायला पाहिजे. रिपिटेशन म्हणजे इमिटेशन करायला पाहिजे. इमिटेशन मीन्स म्हणजे आपण जे समोरची व्यक्ती बोलतो ते बोलून प्रॅक्टिस करायला पाहिजे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे. स्ट्रक्चर असलं माहीत असलं की तुम्ही आराममध्ये सहजरित्याने तुम्ही तिथं काही बोलू शकता. दोन ऑप्शन असतात आपल्याकडे म्हणजे आपण ते रिपीट आता आपण मराठी कशी बोलायला शिकलो म्हणजे कशा बोलायला शिकलो की ती आई आहे, ती वडील आहे, ते पाणी आहे, ते ये त्यांना ये म्हणावं म्हणजे आपण काय म्हणतो त्यांना या म्हणतो. त्यांना जा म्हणावं. लहानपणी आपण असं लहान बाळाला शिकत असतो त्याला जा म्हणावं म्हणजे अशा प्रकारे म्हणजे ते लेकरू काय केलं इमिटेट केलं म्हणजे ते ज्यांनी समोरच्या व्यक्ती जसं बोललं ते तसं बोलण्याचे प्रयत्न करून ते मराठी शिकलं. लक्षात आलं ना. म्हणजे अशा प्रकारे आपण इंग्लिश शिकू शकतो. आणि दुसऱ्या प्रकारे म्हणजे तुम्ही काय करू शकता म्हणजे तुम्ही स्ट्रक्चर माहीत असलं की तुम्हाला स्ट्रक्चरनुसार तुम्हाला बोलण्याची तुम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करायला पाहिजे. स्ट्रक्चर माहीत असलं की त्या ह्या सिच्युएशनमध्ये कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे मग ते स्ट्रक्चर वापरून तुम्ही आरामपणे इंग्लिशसुद्धा बोलू शकतो. लक्षात आलं ना. आता बघा या प्रकारचे वाक्य कसं बोलता येते. तिला इथे येणे शोभा देत नाही किंवा तिला इथे येणे शोभा देत नाही म्हणजे अशा आपण काही दा म्हणत असतो की म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगू शकते. एक छोटासा मुलगा रोडवर पडून रडत आहे म्हणजे त्याला रक्त वगैरे येत आहे. त्याला रडायला चालू केला. मग एक मोठं चांगला व्यक्ती म्हणजे मोठा व्यक्ती काय करणार त्याला बघून हसतो म्हणजे हसल्यानंतर आपल्या आजूबाजूचे म्हणजे व्यक्ती काय म्हणतात माणसं काय म्हणतात तुम्हाला हसणं शोभा देत नाही. तुम्हाला हसणं शोभा देत नाही कारण तरी तिथे चुकीचं करतात म्हणजे लक्षात आलं ना. म्हणजे कोणत्या प्रकारचे वाक्य आहेत. तुला बोलणे शोभा देत नाही. तुला बोलणे भांडण करत असताना कोणी म्हणजे थोडंसं ॲडव्हान्स बोलत असतात. लक्षात आलं ना. म्हणजे तशा प्रकारे बोलत असतात कोणी म्हणजे तुम्हाला हे बोलणं शोभा देत नाही किंवा तुम्हाला हे शोभत नाही असं आपण म्हणू शकतो. आपण साहजिक असं आहे की आपण कोणतेही आपल्याला हे होणार गेलं की तुम्हाला हे शोभत नाही, तुम्हाला हसणं शोभत नाही, तुम्हाला हसणं शोभा देत नाही. म्हणजे आपण जिथे रडायचे प्रसंगी तुम्ही हसायला चालू केलं की कोणी म्हणतं तुम्हाला हे हसणं तुम्हाला हसणं हे शोभा देत नाही म्हणजे अशा प्रकारचे वाक्य. लक्षात आलं ना. अगोदर तुम्ही वाक्य समजून घ्या त्याच्यानुसार तुम्ही आरामरीतीने कुठेही हे सेंटेन्स बिल्ड करून तुम्ही बोलू शकता. लक्षात आलं ना. आता बघा तुम्हाला हे करणे शोभा देत नाही. तुम्हाला हे करणं शोभा देत नाही. तुम्ही चुकीचं काहीतरी करणार तर कोणी म्हणते तुम्हाला हे करणं शोभा देत नाही. लक्षात आलं ना. तुम्हाला हसणं शोभा देत नाही. तुम्हाला आताच मी एक उदाहरण सांगितले तुम्हाला हसणं शोभा देत नाही. लक्षात आलं. म्हणजे या प्रकारच्या वाक्याला आपण कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता बघा इट डझंट किंवा डज नॉट तुम्ही म्हणू शकता शॉर्ट फॉर्ममध्ये. इट डझंट बेफेट प्लस आणि पुढं आपण काय करू शकतो म्हणजे ज्यांना आपण म्हणतो आता समजा मी तुम्हाला म्हणलं की तुम्हाला हसणं शोभा देत नाही म्हणजे यू. तिला बोलणं शोभा देत नाही म्हणजे हर. तिथं का आम्ही ज्यांच्या व्यक्तीबद्दल आपण बोलत असतो तिथे इथं फील करायचं. आपण कोणाबद्दल बोलत असतो ना त्यांच्या इथं नाव म्हणजे नाव असेल समजा किंवा कोणा व्यक्ती असेल किंवा त्यांनी असेल तुला हे बोलायचं म्हणजे यू म्हणजे इथं फील करायचं. नंतर नेक्स्ट टू प्लस म्हणजे आपलं पुढं जे ऑब्जेक्ट आहे ते. लक्षात आलं ना. अगोदर सेंटेन्स बिल्ड केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. आता बघा तिला इथे येणे शोभा देत नाही. तिला इथे येणे शोभा देत नाही. इट डझंट बेफेट तिला कोणाला तिला शोभा देत नाही इथे येणं म्हणजे तिला मीन्स हर नॉट शी. ओके. इट डझंट बेफिट हर म्हणजे तिच्याबद्दल आपण बोलतो म्हणजे हर. इट डझंट बेफिट हर कुठं इथे येणे कम हिअर. लक्षात आलं ना सेंटेन्स कसं बिल्ड झालं म्हणजे इट डझंट बेफेट हे ॲज इट इज ठेवायचं. ज्यांना आपण म्हणतो तुम्हाला शोभा देत नाही करते त्यांच्या इथे ठेवायचं हार वगैरे म्हणजे कुठं काय पुढचं का इथे येणे तिकडे जाणे हसणे लिहिणे. ओके. लक्षात आलं ना. म्हणजे अशा प्रकारचे वाक्य.
आता नेक्स्ट बघा, इट डझंट बेफिट हर कम हिअर. तुला बोलणे शोभा देत नाही. इट डझंट बेफिट तुला, कोणाला, तुला म्हणजे यू, बोलणे शोभा देत नाही. यू टू स्पीक, यू टू बेफिट हर टू. इथे सॉरी इथे टू पाहिजे कंपल्सरी. इट डझंट बेफिट हर टू कम हिअर. ओके. आणि नेक्स्ट, इट डझंट बेफिट यू टू स्पीक. लक्षात आलं ना. आणि तुम्हाला हे करणे शोभा देत नाही. इट डझंट बेफिट कोणाला, तुम्हाला, यू टू हे करणे म्हणजे डू धिस. ओके. लक्षात आलं ना. इट डझंट बेफिट यू टू डू धिस. तुम्हाला हसणे शोभा देत नाही. इट डझंट बेफिट यू टू काय करायला, हसणे म्हणजे लाफ. ओके. इट डझंट बेफिट यू टू लाफ. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट सेक्शनमध्ये एक वाक्य घ्या. तुम्हाला तिथे जाणे शोभा देत नाही. शोभा देत नाही. ओके. तुम्ही हे कमेंट सेक्शनमध्ये वाक्य कळवा. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.